हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे राणीच्या खास किचनमध्ये। आज आपण लेमन ग्रास टी बनवणार आहोत, गवती चहा। आणि ती अशी बनवणार आहोत की तिच्याने आपल्याला खूप सारे फायदे भेटणार आहेत, जसं की कोलेस्टेरॉल कमी करणार आहे, ती संसर्ग प्रतिबंधित करणार आहे, तोंडाचं आरोग्य चांगलं वाढवणार आहे, शिवाय शरीरात कुठल्याही प्रकारच्या वेदना असतील ते पण कमी करणार आहे। अजून कुठले फायदे ते आपण बघूयात व्हिडिओजमध्ये। तर ह्या लेमन ग्रास घेतलेल्या आहेत मी, आणि खूप छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत। त्याचे जे खालचे जे जाड देठ आहेत ते कापून त्यांना मुसळीने अशा ठेचून घेतल्या आहेत चांगल्या, म्हणजे जेणेकरून ते पाण्यात टाकल्यावर त्यांचा अर्क खूप छान उतरेल। आणि हे उरलेले जे पानं आहेत त्याचे छान तुकडे करून घ्यायचेत असेच, म्हणजे पाण्यामध्ये त्यांचा अर्क छान उतरणार। आता हे एक आपण सॉसपॅन घेतला आहे, त्यात ते देठ आणि हे कापलेले तुकडे सगळं टाकून घेऊयात, आणि त्यात आपल्याला 400 ml पर्यंत पाणी टाकायचं आहे। आता ही लेमन ग्रास लाल रक्तपेशींची पातळी देखील वाढवते। शिवाय ह्या लेमन ग्रासमुळे जी काही ब्लोटिंग होते, पोटामध्ये गोळा येतो, पाणी साचून आपल्याला अक्षरशः पोट फुगल्यासारखं वाटतं, ते देखील कमी होतं। परत सगळ्यात महत्त्वाचा फायदा या लेमन टीचा हा आहे की ही चिंता दूर करते, म्हणजे ॲन्झायटी असते ना, रिलिव्हिंग ॲन्झायटी आहे हिच्यात हा गुणधर्म। तर आपण हिला आता गॅसवर ठेवलेली आहे, लो फ्लेमवर ठेवायची आपल्याला, लो किंवा मीडियम ठेवली तरी चालेल। आपण बघितलं आता 5 मिनिटानंतर तर तिच्यात अजून पाहिजे तेवढा पुरेसा कलर नाही आला आहे, म्हणून परत झाकून तिला उकळवायची। आणि हे बघा, आता तुम्ही बघू शकता छान हिरवट असं पाणी तयार झालेलं आहे, म्हणजे तिचा पूर्ण अर्क त्यात उतरून गेलेला आहे। तर ही लेमन ग्रास टी जी आहे, गवती चहा, ही चिंता दूर करते। बऱ्याच लोकांना गरम चहा पिणे म्हणजे आरामदायी वाटते, तर हे त्याचं सबस्टिट्यूशन आहे, खूप हेल्दी आहे। आणि हिच्यात हे खरंच खूप गुणधर्म आहे की ही स्ट्रेस अगदी रिलीव्ह करून टाकते। तर आपण हिला छानपैकी गाळून घेऊ। ते स्टॉक्स आपण काढून घेतलेत चिमट्याने बाजूला, म्हणजे गाळणीमध्ये येणार नाहीत असे। आणि ही गाळल्यानंतर हिला अशीच पिली तरी खूप छान असते ही। ज्यांना वेट कमी करायचं आहे ना, त्यांनी अशी डायरेक्ट पिऊन घ्यायची, अगदी कोमट करून छानपैकी। कोणाकोणाला गरम नाही आवडत ही पिलेली, कारण हिच्यात दूध नाही टाकलेलं, तर त्यांनी बर्फ टाकून जरी प्यालेत तरी ती खूप छान लागेल वेट लॉसवाल्यांनाही। पण यात मध जर टाकलं, आता सगळ्यांनाच एकदम गोड चहा पिण्याची सवय असू शकते, तर त्यांनी ह्याच्यात मध टाकून प्याले तरी चालेल। तर ही खूप हेल्दी आहे आणि बऱ्याच प्रकारचे फायदे आपल्याला शरीराला देऊन जाते। तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा ही रेसिपी। थँक्यू।